प्रदूषण। अध्यक्ष मोदे प्रदूषणांनी तर सगळ्या उंची मोडून टाकलेत। हे प्रदूषण कशामुळे होतंय, कोणामुळे होतंय काहीच कळायला मार्ग नाही। पण प्रदूषण कसं नाही होणार, डंपिंगला जाणाऱ्या गाड्या जर तो कचरा उघड्याने घेऊन जाणार असतील तर प्रदूषण होणार नाही, आपला काही कंट्रोलच नाही। दिवसातल्या 24 तासांमध्ये ठाणे मुंबईमध्ये हजारो ट्रक कचरा घेऊन जाणाऱ्या हे उड्या घेऊन जातात, त्यातला अर्धा कचरा रस्त्यावर पडत असतो, त्या पडलेल्या कचऱ्याची दुर्गंधी मग कधी विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये लोकांना घ्यावी लागते, कधी मुलुंडला घ्यावी लागते, कधी ठाण्याला घ्यावी लागते। या दुर्गंधीपासून आम्हाला कधी वाचवणार, ही प्रक्रिया आपण कधी सुरू करणार? कचरा दुर्गंधी मुक्त करण्याची उपाययोजना सरकार कधी सुरू करणार? सरकार कोणाचंही असो पण माणसाला दुर्गंधी ही सहन होत नाही आणि कालांतराने त्याला फुफ्फुसाचे रोग होतात हे मेडिकल सायन्स मध्ये लिहिलेलं आहे। ठाण्याचा कचरा दिव्याला टाकत होते, कोणाची जमीन होती, किती भाडे मिळत होतं ह्याच्याबद्दल मला या खोलात मला जायचं नाही। पण अध्यक्ष मोदे जिथे डंपिंग होत होत, ज्या साईटवर डंपिंग होत होत, त्या मुलांची आजही मेडिकल टेस्ट करा, त्यांच्या लंग्स मध्ये इन्फेक्शन आहे, त्यांचं पाप काय? त्यांचं पाप एकच, ते गरीब होते, क्षीण झाले होते। आपण जर आवाज उचलला तर दुसऱ्या दिवशी आपल्या झोपड्या अनधिकृत दाखवून उडवून लावतील, मिळालंय त्याच्यात राहूया अशा विचाराने तिथे राहत होते। सरकार इतकं निर्दयी असू शकत? सरकार इतकं निर्दयी असू शकत की डंपिंगमुळे होणाऱ्या फुफ्फुसाच्या आजारावरती जबाबदारी घेऊन आम्ही त्याच्यावरती उपाय शोधतो? कधी एकही शब्द आला नाही। अध्यक्ष मोदे आता काही काही डंपिंग ग्राउंड बंद झाले, बरं झालं माननीय मुख्यमंत्री इथे येऊन बसलेत, पण मुख्यमंत्री दुसऱ्याच कामात व्यस्त। तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही थांबू नका, बोला। तुम्ही 6 दिवसाचं अधिवेशन करा, काय बोलणार कोणी येऊन? अध्यक्ष मोदे मला खास करून एकनाथ शिंदे साहेबांसमोरच विषय मांडला, पहिलं डंपिंग ग्राउंड आणि सगळं डंपिंगचं त्यांच्या एरियात होत वागळी स्टेटमध्ये, मग तिथनं प्रचंड तक्रारी झाल्यावरती वेगवेगळे डंपिंग ग्राउंड शोधण्यात आले। मग त्याच्यातलं पहिलं डंपिंग ग्राउंड निघालं हे दिव्यात। दिवा तसा आगरी समाजाचा एरिया आहे, सांग बोलू तर द्या ना। तिथल्या अर्ध्या अधिक पोरांना लंग्सचे डिसीजेस झाले, तो विभाग सुटला। मग आता कुठे शोधायचे नवीन डंपिंग ग्राउंड, तिचा शोध सुरू झाला। मग आमच्याकडचा एक शेत आहे, तो ठाण्यात राहत नाही, ठाण्याच्या पलीकडे राहतो, त्याची जवळजवळ 200 एकर जमीन आहे, ती सगळी जमीन सीआरझेड मध्ये आहे। दिवसाला 500-500 ट्रकचं डंपिंग तिथे होतं, कळव्याचा सगळा भाग हा दुर्गंधीने भरलेला आहे। ती जी खाडी आहे जिथे डंपिंग होत आहे तिथनं रशियातनं पक्षी येत होते,
बेस्ट फ्लोरा आणि फौना असलेला एरिया होता, घट्ट ते समुद्रात उगवणारे झाड असतं ना, ते झाड होत, सगळ्यावरती माती, अध्यक्ष मध्ये त्रास त्याचा नाहीये, अध्यक्ष मोदय त्याच्यानंतर ती सपाट केली जाईल 200 एकर जमीन, आणि तीच जमीन 4000 कोटीला विकली जाईल, कारण का तिथे नंतर गोडाऊन उभारले जातील, कारण तो अख्खा पोट्टा हा गोडाऊन पट्टा आहे, हा असा कॅल्क्युलेटिव्हली केलेला धंदा आहे। सरकारने असं कॅल्क्युलेशनला मदत करावा, याच सरकारवरती रामदास कदम हे मंत्री असताना याच सरकारला नोटीस, या सरकारने ह्या महानगरपालिकेला नोटीस पाठवलेली की हे बंद करा नाही तर तुमच्यावर कारवाई करू, हे डंपिंगचं सगळं प्रकरण। अरे मला 30-40 वर्ष झाली महानगरपालिका स्थापन करून आम्हाला एक साधं डंपिंग ग्राउंड करता आलं नाही, एक साधं डंपिंग ग्राउंड फॅसिलिटीज आणल्या नाही आम्ही, आम्ही टायगरला फॅसिलिटी आणली चाललीच नाही हो, उद्या जाणार आहे टायगरला, टायगरला कचरा आणतात तिथे टाकतात काहीतरी करतात, चरचर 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 परत तो येतो आणि येतो त्या कळव्याच्या खाडीजवळ, त्याच्यावर प्रक्रिया होत नाही काही नाही, कोणतरी गोल्डी नावाचा माणूस आहे, मोठा माणूस आहे म्हणतात, त्याचा आहे त्याची काहीतरी चालते,